Tommy the monkey says, "Whee! Look at me! I have 9 big yummy bananas. I am the richest monkey in the jungle." Mia the butterfly replies, "Ooh, Tommy, those look so delicious. Can I please have 4 of them?" Tommy says, Okay, Mia. Here are 4 bananas for you. Take them slowly." Mia smiles. "Thank you, Tommy. But wait, how many bananas do you have left now?" Tommy counts. "Let me count slowly, friends. 9 minus 4 equals 1, 2, 3, 4, 5. I have 5 bananas left." Together they cheer. 9 minus 4 equals 5. Subtraction is just sharing and counting what is left. Easy peasy. मुलांनो, आज आपण वजाबाकी शिकणार आहोत. समजा रामकडे 5 सफरचंद आहेत. राम त्याच्या मित्राला 2 सफरचंद देतो. आता सांगा बघू, रामकडे किती सफरचंद उरली? चला पाहूया. 5 मधून 2 काढले तर उरतात 3. म्हणजेच 5 - 2 बराबर 3 म्हणून रामकडे 3 सफरचंद उरली. अशा प्रकारे जेव्हा आपण काही वस्तू काढून टाकतो तेव्हा त्याला वजाबाकी म्हणतात. नमस्कार मुलांनो, पहा आपल्या बागेत एक गोंडस हत्ती आणि रंगीत पोपट आले आहेत. हत्ती म्हणतो, माझ्याकडे 10 लाल सफरचंद आहेत. पोपट म्हणतो, अरे वा, पण आपण त्यातून 3 सफरचंद काढूया. चला मुलांनो, एकत्र मोजूया. 10 मधून 3 काढले तर किती उरतील? चला बघूया. 10 - 3 बराबर 7. बरोबर. आता आपल्याकडे 7 सफरचंद उरली. मुलांनो, जेव्हा आपण काही वस्तू काढून टाकतो तेव्हा त्याला वजाबाकी म्हणतात. खूप छान. तुम्ही खूप छान शिकत आहात. Wow, look at these yummy candies! But oh no, we have 4 candies and 2 friends. How can we share them fairly? What should we do? Should one friend take all? No, that wouldn't be fair. We can use division. Division means sharing things equally. Let's share. 1 candy for friend 1 and 1 candy for friend 2. We still have candies. 1 more for you and 1 more for you. Now both friends have 2 candies each. That means 4 divided by 2 equals 2. Your turn. If we have 6 cookies and 3 friends, how many cookies will each friend get? Say it with me. Amazing job, Math Stars. Division helps us share fairly. See you next time. नमस्कार मुलांनो, आज आपल्या बागेत एक मजेदार गोष्ट घडणार आहे. पहा, आपला मित्र पांडा लिओ आला आहे आणि त्याच्याकडे आहेत 12 स्वादिष्ट कपकेक्स. अरे रे, बघा 4 छोटे पिल्लू धावत आले. सगळे पिल्लू म्हणतात, लिओ, आम्हालाही कपकेक्स हवेत. लिओ हसतो आणि म्हणतो, ठीक आहे, पण सगळ्यांना समान कपकेक्स मिळाले पाहिजेत. मुलांनो, तुम्ही मदत कराल का? चला कपकेक्स वाटूया. पहिल्या पिल्लाला 1, 2, 3, दुसऱ्या पिल्लाला 1, 2, 3, तिसऱ्या पिल्लाला 1, 2, 3, चौथ्या पिल्लाला 1, 2, 3. वा, प्रत्येक पिल्लाला 3 कपकेक्स मिळाले. म्हणून आपण म्हणतो 12 भागिले 4 बराबर 3. म्हणजे 12 कपकेक्स 4 जणांमध्ये वाटले तर प्रत्येकाला 3 मिळतात. यालाच आपण भागाकार डिव्हिजन म्हणतो. खूप छान मुलांनो,